महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्मातील साधू संतांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेले गुन्हे ताबडतोब मागे घ्यावे यासह विविध मागण्यांचे निवेदन वारकरी सेनेच्या वतीने हातगाव तहसीलदार यांच्याकडे देण्यात आले. संत नामदेव महाराज यांच्या वंशज यांच्या विरुद्ध पंढरपूर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे. तसेच श्रावण महिन्यामध्ये गोकुळाष्टमीपासून भजन कीर्तन करण्याकरिता किमान 50 भाविकांना नियम आणि अटी लावून परवानगी देण्यात यावी. तसेच फू बाई फू या कार्यक्रमामध्ये निलेश साबळे, ऋषिकेश जोशी, लीना भागवत यांनी कीर्तन परंपरेचा अवमान केल्याबद्दल धार्मिक भावना दुखवल्या आहेत. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील दाखल केलेली आहे. त्यांच्यावर त्वरित गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात यावी. तसेच हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्यावर दाखल झालेला गुन्हा त्वरित मागे घेण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी तहसीलदार जीवराज डापकर यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनावर तालुकाध्यक्ष हरिभक्त परायण विनोद महाराज चव्हाण उंडाळकर, हरिभक्त परायण तालुका उपाध्यक्ष गजानन महाराज कदम, तालुका सचिव हरिभक्त परायण अरविंद महाराज देशमुख, सोमानंद महाराज लिंगम पल्ले यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षरे आहेत. नांदेडहून नरेश दंडावते, MCN News नांदेड.